Good morning, everyone. In today's lecture, we are going to discuss about structure of RNA and types of RNA. As we all know, DNA is a deoxyribonucleic acid, but the RNA is a only ribonucleic acid. There is a one oxygen less in the DNA. DNA मध्ये काय असतो आपला डीऑक्सी शुगर मध्ये डीऑक्सी रायबो शुगर इथे प्रेझेंट असतो, पण इथे आपला रायबो शुगर हा प्रेझेंट असतो. इव्होल्युशनने काय केलं, डीएनए ला का बरं स्टेबल ठेवलं न्यूक्लियस मध्ये, कारण की डीऑक्सी एक ऑक्सिजन शुगर मधला काढून टाकल्यामुळे त्या डीएनए ची स्टॅबिलिटी ही नेचर मध्ये वाढली. सो आरएनएचं जनरल स्ट्रक्चर आपण डिस्कस केलं होतं. आरएनएच्या जनरल स्ट्रक्चर मध्ये आरएनए हा सिंगल स्ट्रँडेड असतो. डबल स्ट्रँडेड आरएनए ऑल्सो देअर. डबल स्ट्रँडेड आरएनए सुद्धा प्रेझेंट असतो. शुगर कोणती प्रेझेंट असते इथे? शुगर प्रेझेंट असते रायबोज sugar. So RNA is a ribonucleic acid, means sugar present is ribose sugar. It may be single stranded or double stranded RNA also present in as the genetic material of some viruses. So थायमिनच्या जागी इथे काय प्रेझेंट असतो? युरासिल्स हा प्रेझेंट असतो. म्हणजे ऍडेनिन सोबत जिथे आपला डीएनए मध्ये थायमिन अटॅच होत होता, तिथे काय होईल? इथे युरासिल आपला अटॅच होणार आहे. सो दिस टाइप ऑफ बॉन्डिंग वी कॅन सी इन द डबल स्टँडर्ड आरएनए. सिंपल लक्षात ठेवायचं, इट इज सिंगल स्टँडर्ड स्ट्रक्चर. डबल स्टँडर्ड आरएनए इज ऑल्सो प्रेझेंट इन द सम व्हायरस. एक्सेप्शन केसेस तिथे प्रेझेंट असतात. न्यूक्लिओटाइड सेम न्यूक्लिओटाइड बेसिस नायट्रोजन बेसिस आपले प्रेझेंट असतात. ऍडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि थायमिनच्या जागी युरासिल आपला तिथे प्रेझेंट असतो. सेम आपला फॉस्फेट पोझिशन लागलेला असतो. 5 प्राइम कार्बन वरती फॉस्फेट ग्रुप्स आर अटॅच. इथून 3 प्राइम ओएच पासून लिंकिंग होते दुसऱ्या फॉस्फेट बॉन्ड सोबत. इथे फॉस्फोडायस्टर बॉन्ड तयार होतो आपला. तर अशा पद्धतीची सेम बॉन्डिंग आपल्याला तिथे दिसायला मिळते. सो जनरली आरएनए इज अ सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर. सो जनरली हा आरएनए जो आपला असतो हा सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर असतो. डीएनए कसा असतो आपला? डबल स्ट्रँडेड असतो. सो आरएनए इज बेसिकली अ सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर. सो इट मे बी सिंपल. हा एक सिंपल असू शकतो, स्ट्रेट और मे बी व्हेरियसली फोल्डेड. आता जेव्हा आपण आरएनए ची टाईप बघू तेव्हा आपल्याला दिसेलच की टीआरएनए जो आपला आहे, सो टीआरएनए इज बेसिकली समवॉट फोल्डेड स्ट्रक्चर. अशा पद्धतीचं काहीतरी आपल्याला स्ट्रक्चर टीआरएनएचं आपल्याला दिसेल. अँड एमआरएनए इज सिंपल स्ट्रेट स्ट्रक्चर आपल्याला तिथे दिसेल. आरएनए रायबोझोमल आरएनए एक ट्विस्टेड स्ट्रक्चर आपल्याला तिथे दिसेल. व्हेरियसली फोल्डेड स्ट्रक्चर तिथे आपल्याकडे प्रेझेंट असतात. ऑर कॉइलिंग असते त्यांच्यामध्ये, ऑर इट इज कॉइलिंग इटसेल्फ. आता हे फोल्डिंग कशामुळे असतं की मे बी या दोन बेस पेअर मध्ये अफिनिटी असतं, त्याच्यामुळे फोल्डिंग होऊ शकतं. सेलमध्ये काही कंडिशन्स, सेलमध्ये वॉटर प्रेझेंट असतात आणि त्या वॉटरच्या फोर्समुळे सुद्धा त्यांच्यामध्ये फोल्डिंग होऊ शकतं, किंवा बाहेरचे बाकी वेगवेगळ्या फोर्सेसमुळे त्यांच्यामध्ये फोल्डिंग प्रेझेंट असू शकतं. नायट्रोजन बेसिस सोबत एकमेकांची अफिनिटी असणं यांचे हे एक फोल्डिंगसाठी एक महत्वाचं रिझन्स आहे. सो केमिकली इट इज पॉलिन्यूक्लिओटाइड मॉलिक्यूल. ज्या पद्धतीने आपण डीएनए पॉलिन्यूक्लिओटाइड मॉलिक्यूल म्हटलं होतं, त्याच पद्धतीने इथे न्यूक्लिओटाइड्स आपला प्रेझेंट असले. ज्या पद्धतीने डीएनएचं आपण बेसिक युनिट बघितलं होतं न्यूक्लिओटाइड्सचं, त्याच्यामध्ये शुगर प्रेझेंट असतो, एक फॉस्फेट ग्रुप त्याच्यामध्ये प्रेझेंट असतो. अशा पद्धतीचं काहीतरी बेसिक स्ट्रक्चर आपण बघितलं असेल. शुगर, इथे 5th कार्बन वरती फॉस्फेट ग्रुप आपला लागलेला आणि 1st कार्बन वरती आपला अटॅच असलेला नायट्रोजन बेसेस. सो अशा पद्धतीने आपल्याला याचं एक स्ट्रक्चर आपल्याला दिसून येतं. सेम नायट्रोजन बेसेस तिथे प्रेझेंट असतात, फक्त थायमिन इज रिप्लेस बाय दी युरासिल. So this type of bonding takes place in the RNA. So components of RNA are ribose sugar, phosphate as a phosphoric acid and nitrogen base, same as that of DNA. DNA सारखंच त्यांच्यामध्ये कंटेंट प्रेझेंट असतं. सो नायट्रोजन बेसेस प्रेझेंट आर. कोणते कोणते नायट्रोजन प्रेझेंट असतात? प्युरिन मध्ये ऍडेनिन अँड ग्वानिन. सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं, व्हॉट आर प्युरिन. पेजच्या बुकच्या मागच्या साईडला लक्षात ठेवायचं की प्युरिन्स आर, असं लिहून ठेवायचं, purines are adenine and guanine. A and G are the purines. Pyrimidines are U and C, or thymine or cytosine. So pyrimidines present are uracil and
सायटोसिन हे दोन प्रकारचे आपल्याकडे पिरिमिडिन्स प्रेझेंट असतात. सो हु इज डबल रिंग अँड हु इज सिंगल रिंग? डबल रिंग स्ट्रक्चर कोणाचं असतं मग? तुम्हाला सांगितलं होतं. डबल रिंग स्ट्रक्चर कोणाचं असतं? सिंगल रिंग स्ट्रक्चर कोणाचं असतं? अँड थायमिन इज रिप्लेस्ड बाय द युरासिल. सांगा पटकन. डबल रिंग नायट्रोजन बेसेस आर प्युरिन्स और पिरिमिडिन्स? सायटोसिन होतं. प्युरिन्स और पिरिमिडिन. पिरिमिडिन्स? पिरिमिडिन्स डबल रिंग स्ट्रक्चर असतं का? हो. ओके. सो इट ऍक्ट ॲज अ जेनेटिक मटेरियल. एकदा चेक करून घ्या अदनान. सो जेनेटिक मटेरियल आरएनए आपल्याकडे दोन पद्धतीचे प्रेझेंट असतात. दोन प्रकारचे आरएनए आपल्याकडे प्रेझेंट असतात. सो देर आर टू टाइप्स ऑफ आरएनए प्रेझेंट इन दी नेचर. फर्स्ट इज जेनेटिक आरएनए अँड सेकंड इज नॉन जेनेटिक आरएनए. जेनेटिक आरएनए म्हणजे त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट असतं की दॅट कोडेड फॉर द स्ट्रक्चर ऑफ सम ऑर्गॅनिझम. काही ऑर्गॅनिझमच्या स्ट्रक्चरसाठी कोडिंगची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये प्रेझेंट असतं. म्हणजे जिथे डीएनए हा absent असतो तिथे RNA as a genetic material are present. So in some viruses genetic material are present. आपण एक स्ट्रक्चर काढतो, एक बेसिक स्ट्रक्चर काहीतरी एखाद्या व्हायरसेसचं बॅक्टेरियोफाजचं आपण एक स्ट्रक्चर काढतोय. सो दिस इज बॅक्टेरियोफाज. त्याच्याकडे असे प्रेझेंट असतात आणि दिस इज RNA ॲज अ जेनेटिक मटेरियल. तुम्हाला माहिती आहे व्हायरसेसचं पिक्युलर कॅरेक्टर काय आहे? व्हायरसेसचं पिक्युलर कॅरेक्टर आहे आपल्याकडे RNA. So it act as a genetic material in some RNA. In some RNA, RNA is act as a in some viruses, RNA is act as a genetic material. It is found in most of the plant viruses. जे व्हायरसेस प्लांटला इन्फेक्ट करतात अशा व्हायरसेस मध्ये काय असतो? जेनेटिक मटेरियल हा RNA प्रेझेंट असतो. इट फाउंड इन ऑल द हायर ऑर्गॅनिझम, सम ॲनिमल व्हायरसेस. काही ॲनिमल व्हायरसेस मध्ये सुद्धा प्रेझेंट असतो. अँड सर्टन बॅक्टेरियोफाज. बॅक्टेरियोफाज म्हणजे जे बॅक्टेरियाला इन्फेक्ट करणारे व्हायरसेस असतात त्याला आपण म्हणतो बॅक्टेरियोफाज. सो इट हॅज अ सेल्फ रेप्लिकेशन प्रॉपर्टी. त्यांच्यामध्ये स्वतःला रेप्लिकेट करण्याची प्रॉपर्टी त्यांच्यामध्ये प्रेझेंट असते. सपोज दिस इज अवर सिंगल स्ट्रँडेड RNA. हा आपला सपोज सिंगल स्ट्रँडेड RNA आपला प्रेझेंट आहे आणि याच RNA पासून तो जेव्हा त्याला रेप्लिकेट करायचं असते, जेव्हा त्याला स्वतःच्या कॉपीज तयार करायच्या असतात, तेव्हा त्याचं जेनेटिक मटेरियल सुद्धा कॉपी करावं लागेल. त्याचं जेनेटिक मटेरियल कॉपी करायच्या वेळेस त्याला काय करावं लागेल? रेप्लिकेट करावं लागेल. सो दिस इज प्रोसेस ऑफ रेप्लिकेशन. रेप्लिकेशन म्हणजे टू कॉपी. रेप्लिकेशन करावं लागेल त्याला. सो इट हॅज अ सेल्फ रेप्लिकेशन प्रॉपर्टी. तो स्वतःचं रेप्लिकेशन हा करू शकतो. तो कोणावरच सुद्धा डिपेंड राहू शकत नाही. रेप्लिकेशनसाठी त्याला कोणावरती डिपेंड राहण्याची गरज पडत नाही. सो इट फाउंड इन द अब्सेन्स ऑफ डीएनए. जिथे डीएनए हा अब्सेंट असतो, जिथे डीएनए हा अब्सेंट असतो, ज्या ठिकाणी डीएनए हा जेनेटिक मटेरियल म्हणून ऍक्ट करत नाही, त्या ठिकाणी काय करतो? RNA ऍक्ट ॲज अ जेनेटिक मटेरियल. सो it is only of one type. Genetic material, genetic RNA is only of one type. The main function is regulation. आता रेग्युलेशन कशा पद्धतीने करतं की RNA मध्ये काही कोडॉन्स प्रेझेंट असतील, काही जेनेटिक मटेरियल आपण त्याला म्हटलं, त्यांच्यामध्ये काही कोडॉन्स प्रेझेंट असतील. कोडॉन कशासाठी? त्याचं कॅप्सिड बनवण्यासाठी. सो त्याचं कॅप्सिड बनवण्यासाठी. सो दिस इज कॅप्सिड. त्याचं स्ट्रक्चर बनवण्यासाठी फॉर द फॉर्मेशन ऑफ स्ट्रक्चर. त्यांचं स्ट्रक्चर बनवण्यासाठी, त्यांचं कॅप्सिड बनवण्यासाठी आणि त्यांची सायकल रेग्युलेट करण्यासाठी. रेप्लिकेशन सायकल किंवा मल्टिप्लिकेशन सायकल, लायटिक लायसोजेनिक इंडक्शन तुम्ही नाव ऐकलं असेल, तर ते सगळं रेग्युलेट करण्यासाठी RNA genetic material is helpful. So it may be either single stranded or it may be double stranded. RNA, some species of viruses also contains the double stranded RNA. त्यांच्यामध्ये डबल स्ट्रँडेड RNA सुद्धा प्रेझेंट असतो. आता बघूया आपण नॉन जेनेटिक RNA. नॉन जेनेटिक RNA म्हणजे द RNA which are not act as a genetic material. असा RNA की जो जेनेटिक मटेरियल म्हणून ऍक्ट करत नाही. मग जेनेटिक मटेरियल म्हणून ऍक्ट करत नाही तर मग याचं फंक्शन काय नेमकं? सो इट हॅव्हिंग द सेल्फ रेप्लिकेशन प्रॉपर्टी. मग तो काय करेल? डीएनए सिंथेसाइज करण्यासाठी, काही मेसेज त्यांच्यामध्ये कोड करण्यासाठी, प्रोटीनचं सिंथेसिस करण्यासाठी, अमिनो ऍसिड ट्रान्सफर करण्यासाठी, काही रिपेअर मेकॅनिझम मध्ये सुद्धा नॉन जेनेटिक RNAs ही मदत करत असतात. म्हणजे अल्टिमेटली सेल्युलर फंक्शन रेग्युलेट करण्यासाठी हा RNA म्हणून ऍक्ट केला जातो. आता
it does not act as a genetic material, it act as a regulating substances for the regulating property. So it having the self replication property, त्यांच्यामध्ये self replication property ही असते. प्लांट्स मध्ये असे आरएनए नॉन जेनेटिक आरएनए प्रेझेंट असतात, अॅनिमल्स मध्ये सुद्धा प्रेझेंट असतात, बॅक्टेरिया मध्ये सुद्धा प्रेझेंट असतात. इट ऑलवेज सिंथेसाइज फ्रॉम दी डीएनए. आता कुठून सिंथेसाइज होतात हे नॉन जेनेटिक आरएनए? ऑब्विसली डीएनए पासून. डीएनए पासून जेव्हा ट्रान्सक्रिप्शन नावाची प्रोसेस होतं, तेव्हा आपल्याकडे तयार होतो आरएनए. मोर प्रेफरेबली आपल्याकडे तयार होतो एमआरएनए. मग या एमआरएनए मध्ये काय असते? एमआरएनए स्टँड फॉर दी मॅसेंजर आरएनए. याच्यामध्ये काय असतो? मेसेज प्रेझेंट असतो. सो दिस इज 5 प्राइम स्ट्रँड, दिस इज 3 प्राइम स्ट्रँड. आणि हाच मेसेज कोण रीड करतो? आपला कोण रीड करतो हा मेसेज? हु इज द प्रोटीन फॅक्टर इन द सेल? शिकलो होतो आपण सेल ऑर्गेनेल स्टडी करताना. व्हॉट इज द प्रोटीन फॅक्टरी ऑफ द सेल? प्रोटीन कशा पद्धतीने तयार होतात? राइबोसोम. ओके, व्हेरी गुड. सो याच्यावरती काय अटॅच होतात? आपले रायबोझोम्स अटॅच होतात. आणि रायबोझोम्स मध्ये आपले स्ट्रक्चर मध्ये, रायबोझोमच्या स्ट्रक्चर मध्ये आपल्याकडे प्रेझेंट असतो. रायबोझोमचं स्ट्रक्चर तयार करण्यासाठी आरएनए दॅट इज रायबोझोमल आरएनए आपला हेल्प करतो. रायबोझोमची एमआरएनए सोबत बाइंडिंग करण्यासाठी आरआरएनए हेल्प करतो. त्यानंतर रायबोझोम्स जो एमआरएनएचा मेसेज रीड करतो, त्या मेसेजच्या अकॉर्डिंग अमिनो ऍसिडची पेप्टाइड ऍड करण्यासाठी आपला हेल्प करतो टीआरएनए. सो दिस इज अवर टीआरएनए. टीआरएनए इज अ ट्रान्सफर आरएनए. ट्रान्सफर आरएनए काय करेल की जो काही ट्रान्सफर आरएनए कडे अँटीकोडॉन लूप असतो, अँटीकोडॉन बेस पेअरिंग असतात. अँटीकोडॉन इज कॉम्प्लिमेंटरी टू द कोडॉन ऑन दी एमआरएनए. टीआरएनए काय करतो की जो एमआरएनए वरचा जो मेसेज आहे तो रीड करतो आणि त्याच्या अकॉर्डिंग आपल्याकडे अमिनो ऍसिड, त्यांच्याकडे अमिनो ऍसिड प्रेझेंट असतात, ते अमिनो ऍसिड अशा पद्धतीने ऍड करत जातो. अमिनो ऍसिड ऍड करता करता त्याच्याकडे एक लॉंग पेप्टाइड चेन आपली तयार होते. अँड दिस लॉंग पेप्टाइड चेन इज कॉल्ड ॲज अ पेप्टाइड. त्यालाच आपण पेप्टाइड म्हणतो. आणि पेप्टाइड जर खूप लॉंग होत गेली आणि त्याच्यापासून आपल्याला एक फोल्डेड स्ट्रक्चर बनतं, म्हणजेच आपला तयार होतो प्रोटीन. सो अशा पद्धतीने आपला प्रोटीन तयार झालेला आहे. सो दिस इज प्रोसेस ऑफ ट्रान्सलेशन. सो इट हेल्प इन द ट्रान्सक्रिप्शन अँड द प्रोसेस ऑफ ट्रान्सलेशन. ट्रान्सक्रिप्शन मध्ये मदत करतो आणि ट्रान्सलेशन मध्ये हा मदत करतो. सो अशा पद्धतीचे फंक्शन करतात नॉन जेनेटिक आरएनए. म्हणजे इट फंक्शन इन द रेग्युलेटरी mechanism ऑफ द सेल. इट फंक्शन इन द रेग्युलेशन. सो इट इज फाउंड असोसिएशन विथ द डीएनए. डीएनएच्या असोसिएशन मध्ये तो काम करतो. म्हणजेच इथे रायबोझोम्स डीएनएच्या असोसिएशन मध्ये काम करतात. सॉरी, एमआरएनएच्या असोसिएशन मध्ये काम करतात. डीएनए पासून एमआरएनए तयार होतो. सो ऑल दिस टाइप्स दॅट इज मेसेंजर आरएनए, रायबोझोमल आरएनए अँड ट्रान्सफर आरएनए, हे सगळे आपल्याला वन बाय वन डिस्कस करायचे आहे. सो मेसेंजर आरएनए फर्स्ट डिस्कस करूया आपण. सो टाइप्स ऑफ आरएनए आर एमआरएनए, टीआरएनए अँड आरएनए. हे 3 प्रकारचे आपल्याला नॉन जेनेटिक आरएनए शिकायचे आहे. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, ऑप्शन मध्ये दिल्या जाऊ शकतं की विच ऑफ द फॉलोइंग इज अ नॉट नॉन जेनेटिक आरएनए. त्याच्यामध्ये तुम्हाला एक वेगळाच आरएनएचा टाइप दिलेला असेल. सो लक्षात ठेवायचं की एमआरएनए दॅट इज मेसेंजर आरएनए, टीआरएनए ट्रान्सफर आरएनए, आरआरएनए अँड रायबोझोमा आरएनए आर 3 नॉन जेनेटिक आरएनए. असं पण विचारलं जाऊ शकतं की किती नॉन जेनेटिक आरएनए आपल्याकडे प्रेझेंट आहे. तुम्ही सांगायचं की देअर आर 3 टाइप्स ऑफ नॉन जेनेटिक आरएनए. एक सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एमसीक्यू मध्ये विचारल्या जाऊ शकतो. सो प्रत्येक टाइप आपण डिस्कस करूया डिटेलमध्ये. सो नॉन जेनेटिक आरएनए मध्ये फर्स्ट टाइप आपण डिस्कस करतो दॅट इज एमआरएनए. म्हणजेच एम स्टँड फॉर दी मॅसेंजर आरएनए. सो इट इज सिंथेसाइज इन द न्यूक्लियस. यांचं कुठं होतं सिंथेसाइज? न्यूक्लियस मध्ये प्रेझेंट असतं. ऍज द न्यूक्लियस प्रेझेंट इन द युकॅरियोटिक, त्यांचं सिंथेसिस युकॅरियोटिक मध्ये कुठं प्रेझेंट असतं?
त्यांचं सिंथेसिस कुठं होतं? न्यूक्लियस मध्ये. सो तुम्हाला माहिती आहे न्यूक्लियस मध्ये आपला जेनेटिक मटेरियल हा प्रेझेंट असतो, दॅट इज डीएनए. सो दिस इज सेल, and inside the cell we have a nucleus. न्यूक्लियस सोबत ER अटॅच आहे आपली. डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन प्रॉपरली तुम्हाला यायला पाहिजे. MCQ साठी अभ्यास करत असताना महत्वाच्या पॉइंट वरती आपलं फोकस करायचं. विचारलं जाऊ शकतं व्हेअर द mRNA इज सिंथेसाइज. सो इथे तुमचा प्रेझेंट आहे डीएनए. सो डीएनए मध्ये काय होतं आपलं? डीएनए मध्ये ट्रान्सक्रिप्शन नावाची प्रोसेस चालते. ती प्रोसेस आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत पुढे. पण तुर्तास इतकं लक्षात ठेवायचं की ट्रान्सक्रिप्शन प्रोसेसमुळे आपला mRNA हा तयार होतो. सो इथे तुमचा तयार झालाय mRNA. सो ट्रान्सक्रिप्शन ची प्रोसेस झाली आणि mRNA तयार झाला. न्यूक्लिअर एक्सपोर्टच्या मदतीने, न्यूक्लिअर एक्सपोर्टिंग प्रोटीनच्या मदतीने हा mRNA पुन्हा सायटोप्लाझम मध्ये पाठवला जातो. आता आपण इथली कंडिशन डिस्कस करूया. सो दिस mRNA इज सेंड टू द सायटोप्लाझम. इथे सायटोप्लाझम कडे आपला mRNA आलेला आहे. ज्या पद्धतीने आपण म्हटलं की RNA कडे 5 प्राइम एंड प्रेझेंट असेल आणि 3 प्राइम एंड सुद्धा प्रेझेंट असेल, तसाच mRNA कडे सुद्धा 5 प्राइम एंड 3 प्राइम एंड हा प्रेझेंट असेल. सो जी डीएनए मध्ये इन्फॉर्मेशन आहे तीच इन्फॉर्मेशन कुठे आली? आरएनए मध्ये. म्हणजे डीएनए चीच काय केली आपण? झेरॉक्स कॉपी केली. आपल्याला ओरिजिनल कॉपीला डॅमेज न पोचावा, ओरिजिनल कॉपी आपली व्यवस्थित राहावी यासाठी काय केलं आपण? त्याच्यापासून एक mRNA तयार केला आणि याच mRNA पासून आपण काय करू? प्रोटीन तयार करू. म्हणजेच ऍक्च्युअली इन्फॉर्मेशन कुठे प्रेझेंट होती आपली? ऍक्च्युअली इन्फॉर्मेशन डीएनए मध्ये प्रेझेंट होती. मग त्याची काय केली आपण? एक कॉपी तयार केली, एक कॉम्प्लिमेंटरी कॉपी तयार केली आपण बाय युझिंग द सेन्स स्ट्रँड. त्या सेन्स स्ट्रँडचा वापर करून आपण काय केली? mRNA ची कॉपी तयार केली. आता mRNA मध्ये काय आहे? mRNA मध्ये सुद्धा RNA मध्ये ज्या पद्धतीने न्यूक्लिओटाइड्स असतात A, T, G, C, A अशा पद्धतीने न्यूक्लिओटाइड सिक्वेन्स त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे. सॉरी, T च्या जागी आपल्या इथे येईल U. सो अशा पद्धतीचे न्यूक्लिओटाइड सिक्वेन्स त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहेत. मग रायबोझोम काय करेल? रायबोझोम इथे बाइंड होईल याच सिक्वेन्सला, याच कोडॉनला तो रीड करेल आणि काहीतरी प्रोटीनचं सिंथेसिस तो करणार आहे. म्हणजे ट्रान्सक्रिप्शन नावाची प्रोसेस आपली कुठे चालते? न्यूक्लियस मध्ये. न्यूक्लियसच्या आतमध्ये mRNA फॉर्म झाल्यानंतर mRNA म्हणजेच काय आहे? मॅसेंजर RNA. त्यांच्याकडे काय आहे? मेसेज. तो मेसेज कोण रीड करतो? तो मेसेज करतो रीड रायबोझोम्स आणि त्या मेसेज पासून तो काय करतो? बाय द मीन्स ऑफ प्रोसेस ट्रान्सलेशन तो काय करतो? तिथे प्रोटीनचं सिंथेसिस आपलं करत असतो. सो बाय द मीन्स ऑफ ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन म्हणजे जी न्यूक्लिओटाइडच्या लँग्वेजमध्ये आपली ही प्रेझेंट आहे, जी इन्फॉर्मेशन प्रेझेंट आहे तीच काय केली त्याने? ट्रान्सलेट केली. कशामध्ये ट्रान्सलेट केली त्यांनी? अमिनो ऍसिडच्या लँग्वेजमध्ये. सो अमिनो ऍसिडच्या लँग्वेजमध्ये त्यांनी ट्रान्सलेट केली. सो ट्रान्सलेशन प्रोसेस इज ऑकर्स इन द सायटोप्लाझम. ट्रान्सलेशन प्रोसेस आपली सायटोप्लाझम मध्ये होत असेल. लक्षात ठेवायचं आहे, MCQ मध्ये विचारलं जाऊ शकतं. सो इट इज सिंथेसाइज इन द न्यूक्लियस इन युकॅरियोटिक्स. इट इज हॅव्हिंग द हाय मॉलिक्युलर वेट. त्यांच्यामध्ये त्यांचं मॉलिक्युलर वेट हे खूप हाय असतं. इट इज सिम्पल अँड स्ट्रेट विदाउट एनी फोल्ड. त्यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारची फोल्ड नसतं. इट इज ट्रान्सक्राइब फ्रॉम द डीएनए. डीएनए पासून ट्रान्सक्राइब ते होतं. इट कॅरीज बेस सिक्वेन्सेस कॉम्प्लिमेंटरी टू द टेम्पलेट स्ट्रँड. म्हणजेच लेट अस कन्सिडर द डीएनए. डीएनएचा आपण स्ट्रँड कन्सिडर करू. सो दिस इज 5 प्राइम एंड ऑफ द डीएनए, 3 प्राइम कॉम्प्लिमेंटरी अपोजिट डबल स्ट्रँडेड डीएनए आपण बघतोय. मग याचा अपोजिट काय असेल? 3 प्राइम आणि 5 प्राइम. सो सपोज दिस इज अवर टेम्पलेट स्ट्रँड. टेम्पलेट स्ट्रँड is also called as antisense strand, and this is non-template strand and called as sense strand. सो मग काय करेल? एक आपल्याकडे एन्झाइम आहे जो mRNA तयार करतो किंवा कोणताही प्रकारचा अदर RNA हा तयार करतो.
सो आपल्याकडे एन्झाईम आहे RNA पॉलिमरेज. RNA पॉलिमरेज नावाचा एन्झाईम काय करेल? DNA पासून RNA तयार करण्यासाठी आपल्याला मदत करेल. सो DNAचा एका स्ट्रँडवरती तो बाइंड होईल, त्या स्ट्रँडला म्हणू आपण टेम्पलेट स्ट्रँड आणि त्याचाच कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स आपला हा काय करेल? तयार करेल. त्याचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स हा आपला तयार करेल, म्हणजेच आपला काय करेल? mRNA तो तयार करणार. कोणत्या एन्झाईमने केला तयार? RNA पॉलिमरेज. सो इट इज बाइंड टू द टेम्पलेट स्ट्रँड अँड त्याच टेम्पलेट स्ट्रँडचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स हा आपला कॉपी होईल. त्याचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स कॉपी झाला म्हणजे समजा इथे सिक्वेन्स असला आपला A, T, G, C, T. मग याचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स कसा तयार होईल आपला? T, A, C, G अँड A. सो अशा पद्धतीचा त्याचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स हा तयार होईल. कुठे तयार होईल त्याचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स आपला? mRNA मध्ये त्याचा तयार होईल. सो याचा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स हा तयार झाला म्हणजेच हा कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स कशासारखा असेल? या सेन्स स्ट्रँड सारखा. म्हणजे इथे काय असेल? T, A, C, G, A. म्हणजेच काय दिसतंय तुम्हाला? हा आणि हा सिक्वेन्स एकमेकांसारखा दिसतोय. म्हणजे ऍक्च्युअल प्रोटीन कोडिंगची इन्फॉर्मेशन कुठे होती? या स्ट्रँडमध्ये. म्हणून आपण याला म्हटलं सेन्स स्ट्रँड. So it binds to the template strand RNA polymerase and by copies to the complementary. याचा कॉम्प्लिमेंटरी तयार करतो आणि त्याच कॉम्प्लिमेंटरीला आपण म्हणतो mRNA. इथे तुम्हाला U दिसतंय कारण की RNA मध्ये युरासिल हा प्रेझेंट असतो थायमिनच्या जागी. सो mRNAचा जनरल स्ट्रक्चर आपण डिस्कस करूया. सो mRNA मध्ये ऍक्च्युअली प्रेझेंट असतात स्टार्ट कोडॉन, म्हणजे जिथून आपल्याला रायबोझोम बाइंड करायचा आहे, जिथे आपल्याला आपला रायबोझोम बाइंड करायचा आहे ती साइट म्हणजे आपली स्टार्ट कोडॉन. आता रायबोझोम काय करतो? स्टार्ट कोडॉनला आपला अटॅच होतो आणि तिथून आपलं प्रोटीनचं सिंथेसिस स्टार्ट करतो आणि फॉरवर्ड मुव्हिंग त्यांचं होतं. स्टार्ट कोडॉन झाल्यानंतर एक स्टॉप कोडॉन होतो जिथे आपला रायबोझोम. सो दिस इज रायबोझोम. स्टार्ट कोडॉनच्या आधी एक रायबोझोम बाइंडिंग साइट असते आणि त्या बाइंडिंग साइटच्या समोर स्टार्ट कोडॉन असतो. तिथून त्या कोडॉनला रीड करून टीआरएनए आपला काय करतो? एक अमिनो ऍसिड आपला ऍड करत जातो. एक अमिनो ऍसिड ऍड करत गेला तर आपल्याकडे काही पेप्टाइडची चेन इथे बनते. पेप्टाइडची चेन तयार होतं आणि रायबोझोम आपला फॉरवर्ड मूव्ह होत जातो. फॉरवर्ड मूव्ह होता एक तिथे स्टॉप कोडॉन लागतो. स्टॉप कोडॉन म्हणजे अल्टिमेटली काय आहे? न्यूक्लिओटाइडच प्रेझेंट आहेत. 3 न्यूक्लिओटाइड पासून एक कोडॉन आपला तयार होत असतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो फर्स्ट इज अ स्टार्ट कोडॉन, ॲडेनिन, युरासिल, गॉनिन. सेकंड इज अ स्टॉप कोडॉन आणि यांच्या मधात आणखी कोडॉन प्रेझेंट आहेत जे स्पेसिफिक अमिनो ऍसिड साठी कोड करत असतात. सो इथपर्यंत बेसिक कॉन्सेप्ट एवढाच लक्षात ठेवायचा आहे की रायबोझोम बाइंडिंग साइट कुठे असतं? स्टार्ट कोडॉनच्या तिथे. स्टार्ट कोडॉन पासून काय होतं? प्रोटीनचं सिंथेसिस स्टार्ट होतं आणि इथून काय होतं? आपला प्रोटीन तयार होत जातो आणि इथे काय होतं? रायबोझोमची डिसअसेंबली होती. स्टॉप कोडॉन सोबत रायबोझोम डिसोशिएट होतो आणि जो काही आपला पेप्टाइड आहे तो पेप्टाइड तयार होतो आणि पुन्हा काय होतं? पुन्हा सेकंड स्टार्ट कोडॉन तयार होतो. स्टार्ट कोडॉन तिथे प्रेझेंट असतो. पुन्हा तिथे काय होईल? पुन्हा तिथे रायबोझोम लागेल. पुन्हा आपला काय होईल? काही पेप्टाइड आपला तिथे तयार होईल. पुन्हा स्टॉप कोडॉन येईल. रायबोझोम डिसोसिएट होईल. पुन्हा स्टार्ट कोडॉन वरती रायबोझोम असोसिएट होतील आणि अशाच पद्धतीने आपले व्हेरियस पॉलीपेप्टाइड्स आपले तयार होत जाईल. म्हणजे ऍक्च्युअल प्रोटीन कोडिंगचा मेसेज कुठे प्रेझेंट होता? mRNA मध्ये आपल्या तिथे प्रेझेंट होता. सो इथपर्यंत सिंपलचा कॉन्सेप्ट आहे, लक्षात ठेवायचं, बॉदर करण्याचं काम. सो mRNA कडे ज्या पद्धतीने RNA मध्ये, ज्या पद्धतीने DNA मध्ये 5 प्राइम 3 प्राइम साइड होत आहे, त्याच पद्धतीने mRNA मध्ये सुद्धा 5 प्राइम साइट असतील. आता आपण म्हटलं की हा आपला mRNA न्यूक्लियस मध्ये तयार होतो. न्यूक्लियस मध्ये तयार झाल्यानंतर तो सायटोप्लाझम मध्ये पाठवला जातो. तिथे त्यांचं ट्रान्सलेशन होतं. मग सायटोप्लाझम मध्ये तुम्हाला माहिती आहे की सायटोप्लाझम मध्ये खूप सारे एन्झाईम्स आपले प्रेझेंट आहेत. मग सायटोप्लाझम मध्ये इतके आपले एन्झाईम्स प्रेझेंट आहेत की जे RNA ला डॅमेज करू शकतात. RNA वरती ते रिएक्ट करू शकतात. RNA ला ब्रेकडाउन ते करू शकतात. सो एक्झोन्यूक्लियस नावाचे एन्झाईम्स हे RNA चे दुश्मन असतात. RNA ला
त्यांच्यापासून खतरा असतो. मग तो खतरा टाळण्यासाठी काय केला जातो? RNA मध्ये काही मॉडिफिकेशन्स तिथे होतात. RNA मध्ये काही चेंजेस तिथे होतात. तर काय चेंजेस होतात? तर RNA मध्ये 5 प्राइम आणि 3 प्राइम पोझिशन वरती काही प्रोटेक्शन्स तिथे लावले जातात. सो eukaryotic mRNA is capped by 5 prime terminal by the 7-methyl guanosine. 7-methyl guanosine नावाच्या एका सबस्टन्सने काय केलं जातं? त्यांना प्रोटेक्ट केलं जातं. So this 5 prime terminal is guarded with the 7-methyl guanosine. लक्षात ठेवायचं 5 प्राइम वरती एक कॅप प्रेझेंट असतं. ज्या कॅपमुळे काय होतं की 5 प्राइम एक्झोन्यूक्लियस नावाच्या एन्झाईमचा अटॅक तिथे होणार नाही आणि त्याच्यामुळे काय होईल? तो अटॅक न झाल्यामुळे तिथे काय होईल? त्याचं प्रोटेक्शन होईल. सो 7-मिथाइल गॉनोसिन ट्रायफॉस्फेट नावाचं एक कॅप 5 प्राइम पोझिशन वरती तिथे लावलेला असतो. सो दिस इज 7-मिथाइल गॉनोसिन. 7 पोझिशन वरती तिथे मिथाइल प्रेझेंट असतील. एवढं स्ट्रक्चर लावायचं, लक्षात ठेवायची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं की 5 प्राइम पोझिशन वरती एक प्रोटेक्शन असतं आपलं. एक कॅप प्रेझेंट असते जे काय करतं की 5 प्राइम एक्झोन्यूक्लियस म्हणजे 5 प्राइम एक्झोन्यूक्लियस म्हणजे 5 प्राइम पोझिशन वरती अटॅक करणारा एन्झाईम. एक्झोन्यूक्लियस म्हणजे न्यूक्लिक ऍसिड वरती अटॅक करणारा न्यूक्लिक ऍसिड कोणता आहे आपला? mRNA प्रेझेंट आहे. मग त्यापासून प्रोटेक्शन करण्यासाठी mRNAच्या 5 प्राइम पोझिशन वरती 7-मिथाइल गॉनोसिन ट्रायफॉस्फेट नावाची एक कॅप लावलेली असते. मग काय करेल हा एन्झाईम आपला? हा एन्झाईम पुन्हा इथे काय होईल? इथे 5 प्राइम वरती एक प्रोटेक्शन लागलेला आहे. हा एन्झाईम इथे जाऊन ऍक्ट होणार नाही आणि त्याच्यामुळे काय होईल? त्याचं पोझिशन होतील. मग आता 3 प्राइम पोझिशन राहिला आपला. 3 प्राइम वरती सुद्धा आपल्याला 3 प्राइम एक्झोन्यूक्लियस पासून सुद्धा त्याला प्रोटेक्ट करावं लागेल. मग प्रोटेक्ट करण्यासाठी तिथे काय करतात? ॲडेनिनचे 50 ते 250 पर्यंत ॲडेनाइनचे न्यूक्लिओटाइड्स तिथे 3 प्राइम पोझिशन वरती ऍड केल्या जातात. म्हणजे ॲडेनाइन अशा पद्धतीचे न्यूक्लिओटाइड्स तिथे ऍड केल्या जातात. कुठे? 3 प्राइम पोझिशन वर. सो दॅट न्यूक्लिओटाइड सिक्वेन्स इज कॉल्ड ॲज पॉली ए टेल. सो दिस इज पॉली ए टेल. यालाच काय म्हणतो आपण? पॉली ए टेल. आणि याच पॉली ए टेल मुळे काय होतं की 3 प्राइम एक्झोन्यूक्लियस पासून आपण तिथे त्यांचं प्रोटेक्शन करू शकतो. सो 3 prime terminals having polymer of adenylate residue. Adenylate किंवा adenine आपण त्यांना म्हणू शकतो. Up to 20 to 250 nucleotides are called as poly A tail. Poly A. Why we called it as a poly A? Because there are multiple adenines are present, which provide stability and prevent the attack of 3 prime exonuclease. So 5 prime capping is also help in the recognition of mRNA for protein synthesis. 5 prime cap काय करतो? रायबोझोमच्या अटॅचमेंट साठी सुद्धा तिथे काय करतो? हेल्प करतो. सो 5 प्राइम कॅप आणि 3 प्राइम कॅप यांच्यामध्ये काय असतो आपला प्रेझेंट? आपला प्रोटीन कोडिंग सिक्वेन्स आपला प्रेझेंट असतो. तुर्तास काय तिथे प्रेझेंट असतो? त्याआधी काय प्रेझेंट असतो आपला? 5 प्राइम UTR आणि 3 प्राइम UTR म्हणजेच दे आर अनट्रान्सलेटेड रिजन. त्यांच्यामध्ये ट्रान्सलेशनची प्रोसेस ही होऊ शकत नाही. त्यांच्यामध्ये पॉलीॲडेनिलाइट सिक्वेन्स प्रेझेंट असतो आणि त्यांच्यामध्ये कोणताच कोडॉन आपल्याला तिथे प्रेझेंट नसतो. त्याच्यामुळे काय होतं? तिथे कोणत्याच पद्धतीची कोडिंग तिथे होऊ शकत नाही. नॉन कोडेड रिजन ऑर अनट्रान्सलेटेड रिजन आपण त्याला म्हणू शकतो. सिंपलचा कॉन्सेप्ट आहे. क्लिअर? येस ऑर नो? Yes, sir. ओके. सो 5 प्राइम पोझिशन वरती 5 प्राइम आणि 3 प्राइम पोझिशन वरती आपल्याकडे काही सिक्वेन्स प्रेझेंट असतात. सो युजुअली ऍट द 5 प्राइम एंड देयर इज अ स्टार्ट कोडॉन आज प्रेझेंट. स्टार्ट कोडॉन AUG or GUG. Most probably start codon is a AUG. Adenine, uracil आणि guanine. लक्षात ठेवायचं स्टार्ट कोडॉन कोड फॉर द अमिनो ऍसिड मिथिओनिन. मिथिओनिन नावाच्या अमिनो ऍसिड साठी ते कोड करत असतात. सो द कोडॉन प्रेझेंट ऍट द 5 प्राइम एंड युजुअली अ स्टार्ट कोडॉन. इट इज AUG. The codon at 3 prime end is usually a stop codon, that is UAA. Stop codon 3 प्रकारचे आपल्याकडे प्रेझेंट असतात. UAA, UAG and UGA. आता 3 न्यूक्लिओटाइड्स पासून आपल्याला एक कोडॉन आपला बनत असतो. म्हणजे 3 न्यूक्लिओटाइड्स काय करतात? आपल्याला
3 न्यूक्लियोटाइड्स आर कोड फॉर दी 1 अमिनो ऍसिड. 3 न्यूक्लियोटाइड आपल्याला 1 अमिनो ऍसिड साठी कोड करतात. आणि जे काही स्टॉप कोडॉन असतात आपल्याला त्या स्टॉप कोडॉन पासून UAA, UAG आणि UAG यापासून कोणत्याच पद्धतीचा अमिनो ऍसिड हा कोड होत नाही. जर रायबोझोमला स्टॉप कोडॉन तिथे प्रेझेंट असला, तिथे कोणत्याच पद्धतीचा अमिनो ऍसिड हा कोड होणार नाही आणि रायबोझोमची असेंब्ली तिथे होणार. कशा पद्धतीने होतं एक डिस्कस करूया. सिंपलचा बेसिक. इथे काय होतं, रायबोझोमची बाइंडिंग होतं. लार्ज सब युनिट आणि स्मॉल सब युनिट रायबोझोमचे तिथे बाइंड होतात. रायबोझोमचे बाइंड झाल्यानंतर रायबोझोम हा फॉरवर्ड मुव्हिंग त्यांची होते. फॉरवर्ड मूव्ह झाल्यानंतर काय करत जातो, तो मूव्ह होता होता अशाच पद्धतीने समोर समोर रायबोझोम आपला चालला आणि जसा तो फॉरवर्ड मूव्ह होत जातो तसाच काय करतो, टीआरएनए तिथे येतो आणि टीआरएनए प्रत्येक कोडॉनला रीड करतो. प्रत्येक कोडॉनला रीड करता करता पॉलीपेप्टाइड म्हणजे अमिनो ऍसिडची चेन, समजा एक कोडॉन याने रीड केला, समजा एओजी रीड केला त्याने, एओजी इज कोड फॉर द मिथिओनिन. मग टीआरएनए काय करेल, इथे मिथिओनिन नावाचा अमिनो ऍसिड ऍड करेल. पुन्हा हा टीआरएनए पुन्हा पुढे सरकेल. पुन्हा पुढे सरकेल तर एक दुसरा टीआरएनए इथे ऍड होईल. इथे दुसरा कोणता न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स प्रेझेंट असेल, ट्रिपलेट कोडॉन तिथे प्रेझेंट असेल. त्या ट्रिपलेट कोडॉनला रीड करून पुन्हा एक, हा दिस इज फर्स्ट अमिनो ऍसिड, पुन्हा एक दुसरा अमिनो ऍसिड तिथे ऍड होईल. पुन्हा तिसरा, पुन्हा थर्ड कोड येईल. तिसऱ्या कोडला रीड केला जाईल. तिसरा अमिनो ऍसिड ऍड होईल आणि अशाच पद्धतीने लॉंग पॉलीपेप्टाइड चेन आपली बनेल आणि शेवटी काय होईल, शेवटी रायबोझोम इथे आला. रायबोझोम इथे आला, पण त्याला हा जो कोडॉन आहे या कोडॉनसाठी कोणताच अमिनो ऍसिड प्रेझेंट नाही आहे. मग काय होईल, रायबोझोम इथे डिसअसेंबल होईल. स्मॉल सब युनिट आणि लार्ज सब युनिट त्यांचे डिसअसेंबल होईल आणि आपल्याला एक याच mRNA ची जी कोडॉन आहे त्याची इन्फॉर्मेशन असलेली एक अमिनो ऍसिडची चेन म्हणजेच त्यालाच म्हणतो आपण पॉलीपेप्टाइड आपल्याला बनेल. आणि याच पॉलीपेप्टाइडला जर मल्टिपल अमिनो ऍसिडची सिक्वेन्स, खूप सारे अमिनो ऍसिडची चेन जर तिथे बनली तर तिथे एक फोल्डेड स्ट्रक्चर आपलं तयार होईल. त्यालाच म्हणू आपण प्रोटीन. सो अशा पद्धतीची आपली कोडिंग तिथे प्रेझेंट असतं. सो द कोडॉन प्रेझेंट ऍट द 5 प्राइम एंड युजली स्टार्ट कोडॉन. म्हणजे आपली प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस कुठून चालू होते, आपली 5 प्राइम पोझिशन वरून. सो इच कोडॉन स्पेसिफाईज अ स्पेसिफिक अमिनो ऍसिड. प्रत्येक कोडॉन हा स्पेसिफिक अमिनो ऍसिड साठी हा कोड करत असतो. स्टॉप कोडॉन डू नॉट कोड फॉर एनी अमिनो ऍसिड, हेन्स इज कॉल्ड ॲज अ नॉन सेन्स कोडॉन. त्यालाच आपण नॉन सेन्स कोडॉन सुद्धा म्हणू शकतो. सो इथपर्यंत झाला आपलं mRNA बद्दल. आता सेम लिंक वरून पुन्हा जॉईन करायचंय आणि पुन्हा एक मिनिट, 8:45 सेम लिंक वरून पुन्हा जॉईन करायचंय आणि आपण पुढचा टॉपिक कंटिन्यू करूया. ठीक आहे.